नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी जिल्हा मृद सर्वेक्षण व मृद चाचणी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय उस्मानाबाद अंतर्गत मी आज आपणाला माती परीक्षण याबद्दल माहिती सांगणार आहे। तर माती परीक्षण म्हणजे नेमकं काय? ज्याप्रमाणे आपणाला मानवाला आरोग्य आहे त्याप्रमाणे मातीलाही आरोग्य आहे। मातीमध्ये विविध घटक असतात, त्या घटकाची माहिती करून घेणं म्हणजे माती परीक्षण होय। माती परीक्षण म्हणजे जमिनीची कमीत कमी वेळेत केलेली रासायनिक व भौतिक तपासणी म्हणजे माती परीक्षण होय। तर माती परीक्षणामध्ये आपण जे मातीमध्ये विविध प्रकारचे 16 घटक असतात तर त्याची आपण तपासणी केली जाते। या घटकामध्ये प्रामुख्याने नत्र, स्फुरद, पालाश, त्याचबरोबर दुय्यम मूलद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि सूक्ष्म मूलद्रव्य जसे की जस्त, लोह, तांबे, मंगल, बोरॉन, कॉपर आणि मॉलिब्डेनम, त्याचबरोबर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणजे विद्युत वाहकता, सेंद्रिय कर्ब आणि पीएच याची तपासणी केली जाते। तर एक एक घटकाची थोडक्यात माहिती सांगतो। तर पीएच म्हणजे जमिनीचा सामू, जमिनीच्या सामूची रेंज 0 ते 14 या दरम्यान असते। तर यापैकी 7 सामू असणारी जमीन ही उदासीन असून ती जमीन आपल्या पिकासाठी योग्य असते। तर जमिनीचा सामू 0 ते 7 या दरम्यान असेल तर त्या जमिनीला आपण आम्लधर्मी सॉइल मृदा म्हणतो। या जमिनीचा सामू 7 करण्यासाठी आपण विविध प्रकारची चुनखडी वापरून आपण या जमिनीचा सामू 7 च्या दरम्यान मेंटेन ठेवू शकतो। त्याचप्रमाणे सामू 7 ते 14 या दरम्यान असेल तर ती जमीन अल्कधर्मी म्हणजे क्षारपट आणि चोपण असते। तर त्या जमिनीचं रिक्लेमेशन करण्यासाठी आपण सल्फर आणि जिप्समचा वापर करून आपण ती जमीन उदासीन करू शकतो की ज्यामध्ये आपल्याला विविध प्रकारची अन्न घटके योग्य प्रमाणात आपल्या पिकाला उपलब्ध होतात। दुसरा घटक म्हणजे विद्युत वाहकता, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी। विद्युत वाहकता ही 1 डीसी सायमन प्रति मीटर पेक्षा कमी असावी, जी की आपल्याला पिकाला जे अन्नद्रव्य असतात ती वहन करण्याची किंवा उपलब्ध होण्याची क्षमता दाखवतं। तिसरा घटक म्हणजे सेंद्रिय कर्ब। हा घटक सर्वात महत्त्वाचा आहे, म्हणजे या घटकावरती पूर्ण आपल्या जमिनीची अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याची क्षमता अवलंबून असते। हा सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीतील जे जीवाणू असतात त्यांच्या वाढीसाठी महत्त्वाचा असतो। तर हा सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल म्हणजे 1% जास्त असेल तर आपणाला जमिनीतील सर्व मूलद्रव्य आपल्या पिकाला उपलब्ध होतात। तर हा वाढवण्यासाठी आपणाला विविध हिरवळीची खते वापरावी लागतात। त्यासोबतच कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत ही जमिनीमध्ये गाडून आपण आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 1% पेक्षा जास्त ठेवू शकतो। त्याचबरोबर आणखी विविध जी मुख्य मूलद्रव्ये आहेत त्याच्यामध्ये नायट्रोजन म्हणजे नत्र हा पिकाच्या शाकीय वाढीसाठी महत्त्वाचा असतो। त्याचबरोबर फळांचा व पालेभाज्यांचा जे उत्पादन असतं हे नत्रावर प्रामुख्याने अवलंबून असतं। मुख्य द्रव्यातील दुसरा घटक म्हणजे स्फुरद हा मुळांच्या वाढीसाठी त्याचबरोबर बीजांकरणासाठी महत्त्वाचा असतो। त्याचबरोबर तिसरा घटक म्हणजे पालाश। हा घटक पिकांच्या रोग प्रतिकारक क्षमता पिकामध्ये निर्माण करतो। त्याचबरोबर दुय्यम मूलद्रव्य जसे की कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ही पण आवश्यक असतात। त्याचबरोबर सूक्ष्म मूलद्रव्ये जी कमी प्रमाणात लागतात पण ती पिकासाठी अत्यावश्यक असतात। त्यामध्ये लोह, जस्त, मंगल, तांबे, कॉपर, क्लोरीन आणि मॉलिब्डेनम। तर ही तपासून आपण पिकांना योग्य प्रमाणात दिली तर ते आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करून आपण खताची बचत करू शकतो। तर ही माती परीक्षणाचे फायदे म्हणजे पहिला सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपण माती परीक्षण केल्यानंतर आपल्या पिकाला किती खताची जमिनीत किती आवश्यकता आहे मूलद्रव्याची किंवा अन्नद्रव्याची त्यानुसार आपल्याला खताची शिफारस केली जाते। तर या शिफारशीवरून आपण खतांची योग्य वेळी योग्य प्रमाणात मात्रा देऊन आपण आपले उत्पादन वाढवू शकतो। दुसरा फायदा म्हणजे आपल्या जमिनीचे आरोग्य आपण अबाधित राहून जीवाणूचे प्रमाण योग्य प्रमाणात राहून आपण जीवाणूचे प्रमाण योग्य प्रमाणात ठेवून आपण आपल्या जमिनीत विविध पिके जसे की जे मूलद्रव्य उपलब्ध आहेत त्या प्रमाणात घेऊन तण नियंत्रण सुद्धा आणि तण नियंत्रणाबरोबरच कीटक नियंत्रण सुद्धा योग्य प्रमाणात केले जाते। त्यासोबत आपण ज्या प्रॉब्लेमॅटिक सॉइल असतील त्यांचं रिक्लेमेशन करून त्या लागवडी योग्य करू शकतो।
ही विविध प्रकारची फायदे आहेत। तर माती नमुना घेण्याची पद्धत आहे। तर माती नमुना आपल्याला तपासणीसाठी अर्धा किलो आवश्यक आहे। तर अर्धा किलो माती नमुना घेण्यासाठी आपण प्रथमतः शेतामध्ये गेल्याच्या नंतर 7 ते 8 ठिकाणी असं रँडमली जाऊन तिथं व्ही आकाराचा खड्डा करून माती नमुना घ्यावा। तर माती नमुना घेताना एक आपल्याला काळजी घ्यायची आहे की विविध पिकासाठी त्या माती नमुन्याच्या खड्ड्याच्या खोली ही वेगवेगळी आहे। त्यामध्ये जे आपले रेग्युलर पिकं असतील की जसं हंगामी पिके सोयाबीन, तूर, मूग याच्यासाठी 20 सेंटीमीटर, नंतर जी नगदी पिके असतील सोयाबीन, जी नगदी पिके असतील ऊस, कापूस त्याच्यासाठी 30 सेंटीमीटरचा खड्डा आहे आणि जी फळ पिके असतील त्याच्यासाठी आपल्याला 1 मीटर पर्यंतचा खड्डा घ्यायचा आहे। तर खड्डा खणताना आपण व्ही आकाराचा खड्डा घेऊन त्याच्यातील पूर्ण माती काढून टाकायची। पूर्ण माती काढून टाकल्याच्या नंतर आपण काय करायचं की जी लाकडी पट्टी असेल त्या पट्टीच्या सहाय्याने 2 ते 3 सेंटीमीटरचा व्ही आकारातील खड्डा वरपासून तळापर्यंत ती खरडून घ्यायची आणि त्या प्रत्येक खड्ड्यातून 1 किलो माती जमा करून अशी 8 खड्ड्यातील माती एकत्रित करून ती गोणपाटावरती अंतरून आपण ती माती मिक्स करावी। माती मिक्स केल्याच्या नंतर त्याचे 4 भाग करावेत अधिकच्या आकारात आणि समोरासमोरील 2 भाग काढून टाकावेत। 2 भाग काढून टाकल्याच्या नंतर राहिलेले 2 भाग हे मिक्स करावेत आणि ते परत मिक्स करून अधिकच्या आकारामध्ये 4 भाग करावेत त्याचे पुन्हा। असं करून आपण जोपर्यंत अर्धा किलो माती शिल्लक करत नाही तोपर्यंत ही प्रोसेस कंटिन्यू करावी आणि शेवटी जी अर्धा किलो माती राहील ती आपण एका कापडी पिशवीत जमा करावी आणि जमा केल्याच्या नंतर त्यासोबत एक नमुना चिठ्ठी भरून द्यावी। त्या नमुना चिठ्ठीवरती शेतकऱ्याचं नाव, गाव, गट क्रमांक, मृदा आरोग्य आपण ज्या दिवशी घेतली तो दिनांक आणि या अगोदर जे पीक घेतलं त्या पिकाचं नाव आणि यानंतर आपण जे पीक घेणार आहे त्या पिकाचं नाव त्यामध्ये उल्लेख करावा। याचा फायदा असा की जे आपण पीक घेणार आहे त्या पिकांना आपल्याला किती खताची आवश्यकता आहे आणि ते आपल्या जमिनीमध्ये किती मूलद्रव्य उपलब्ध आहे यावरून आपण मृदा आरोग्य पत्रिकेमध्ये आपल्याला आपल्या पिकाला किती खताची आवश्यकता आहे ते त्यावरून सुचवलं जातं। त्यानंतर तो माती नमुना आपण 8 दिवसाच्या मृदा प्रयोगशाळेत पाठवावा। जसं आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा मृदा सर्वेक्षण व मृदा चाचणी अधिकारी कार्यालय सेंट्रल बिल्डिंग उस्मानाबाद येथे आहे। त्यासोबत कृषी विज्ञान केंद्र KVK तुळजापूर येथे आहे। त्यासोबतच प्रायव्हेट लॅब सुद्धा आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात आहेत। त्यानंतर आपल्याला ज्यावेळी आपला मृदा आरोग्य पत्रिका प्राप्त होईल त्यानुसारच आपण खताची शिफारस खताच्या शिफारशीनुसारच आपण आपल्या पिकांना योग्य प्रमाणात खते वापरावी जेणेकरून आपली खताची बचत होईल आणि आपला उत्पादन खर्च कमी होऊन आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल। यात मी शेतकऱ्यांना असं आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यावर्षी आपला मृदा नमुना तपासून घ्यावा आणि आपल्या शिफारशीनुसारच योग्य खताचे वापर करून आपल्या जमिनीचं आरोग्य योग्य राहील याची काळजी घ्यावी। आणि येणाऱ्या खरीप सीझनसाठी सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा। धन्यवाद।